नमस्कार. श्री स्वामी समर्थ. वट पौर्णिमेनिमित्त जाणून घ्या वट सावित्री व्रतकथा. सावित्रीने यमदेवाकडून आपल्या पतीचे प्राण परत आणले होते आणि ही घटना ज्येष्ठ पौर्णिमेला घडली होती. तेव्हापासून पतीच्या रक्षणासाठी आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी सुवासिनी महिला पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीसारखे व्रत आचरतात. सावित्रीने आपल्या पतीची सेवा वडाच्या झाडाखाली केली आणि तेथेच यमदेवाने सत्यवानाला आयुष्य परत दिले. त्यामुळे सुवासिनी महिला वडाच्या झाडाचं पूजन करतात. तर त्या निमित्ताने आपण वटसावित्री व्रत कथा या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वटसावित्रीची कथा. पौराणिक कथेनुसार भद्र नावाच्या राज्यात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री ही अतिशय नम्र आणि गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यानंतर अश्वपती राजाने तिला स्वतःचा पती निवडण्यास सांगितले आणि त्यानुसार सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. शाल्व नावाच्या राज्यात धूमसेन नावाचा अंध राजा राज्य करत होता. सत्यवान हा याच राजाचा मुलगा होता. धूमसेन राजाचा शत्रूकडून पराभव झाला होता आणि त्यामुळे तो आपली पत्नी आणि मुलांसह जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य परत 1 वर्षाचेच असल्याचे माहिती होते आणि त्यामुळे त्यांनी सावित्रीला सत्यवानाशी लग्न न करण्याचा सल्ला दिला होता. पण सावित्रीने ते मान्य केलं नाही. तिने सत्यवानाशी लग्न केले आणि लग्नानंतर ती जंगलात येऊन सत्यवान आणि सासू सासऱ्यांसोबत राहून त्यांची सेवा करू लागली. आणि एक दिवस सत्यवान जंगलात लाकडं तोडण्यासाठी जातो. सावित्री देखील त्याच्यासोबत जाते. लाकडं तोडता तोडता सत्यवानाला भोवळ येते आणि तो जमिनीवर पडतो. यमराज तेथे येतात आणि सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागतात. सावित्री देखील यमाच्या मागे आपल्या पतीसोबत जाऊ लागते. यम अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगतात, पण ती साफ नकार देते आणि आपल्या पतीसोबत जाण्याचा हट्ट धरते. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासऱ्यांचे डोळे आणि राज्य परत मागितले. 3रे वरदान म्हणून तिने मला पुत्रप्राप्ती होऊन सत्यवानाची वंशवृद्धी होऊ दे अशी इच्छा व्यक्त केली. यमराजाने नादात ततस्तु म्हटलं. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली आणि त्याला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.